हॅलो फ्रेंड्स, नो एव्हरीथिंग या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमच्या मनापासून सहर्ष स्वागत करते। आज आपण आपल्या छातीमध्ये साठलेला जो कफ आहे, आपल्याला वारंवार येणारा खोकला आहे, सर्दी असेल, जर आपल्या छातीमध्ये कफ साठला तर आपल्याला हा जो कफ आहे तो सर्दीमुळे साठतो आणि छातीमध्ये साठलेला जो कफ आहे तो बाहेर निघण्यासाठी आपल्याला वारंवार खोकला येत असतो आणि ही जी सततची प्रक्रिया जी चालू असते यामुळे आपल्याला त्रास होत असतो। आणि हा जो होणारा त्रास आहे, जर तुम्हाला भयंकर त्रास होत असेल तर तुम्ही हा उपाय नक्की ट्राय करा। तुम्ही हा एकदा उपाय केलात तर तुमचा जो खोकला आहे तो तुमचा पूर्णतः बरा होण्यासाठी तुम्हाला याची नक्कीच मदत होणार आहे। अत्यंत उपयुक्त असा हा काढा अँटीबायोटिक आहे, सर्व गुणसंपन्न काढा, तुम्ही नक्की ट्राय करा। तुम्हाला जो काही अनुभव येईल तो मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा। तर फ्रेंड्स, हा उपाय मी कसा बनवला, त्यामध्ये कोणकोणते घटक ॲड केले, तो किती प्रमाणामध्ये सेवन करायचा, केव्हा करायचा, या सविस्तर माहितीसाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजेच तुमच्या लक्षात येईल। चला तर मग आपण वेळ न घालवता साहित्याची ओळख करून घेऊया आणि कृतीला सुरुवात करूया। आपल्या छातीमध्ये साठलेला कफ, सर्दी यापासून त्वरित आराम मिळवण्यासाठी मी तुम्हाला अत्यंत साधा, सोपा आणि इफेक्टिव्ह असा उपायच सांगणार आहे। फ्रेंड्स, आपल्याला सर्दी झालं की हा कफ होत असतो आणि कफ बाहेर फेकण्यासाठी वारंवार खोकला येत असतो आणि ही जी सतत चालणारी जी प्रक्रिया आहे याने माणूस खूप त्रस्त होत असतो। हा खोकला एका दिवसामध्ये कसा तुमचा गायब करायचा यासाठी उपाय सांगणार आहे। तर आपल्याला सर्दी खोकला हे धुळीच्या ॲलर्जीमुळे असू शकते किंवा व्हायरल इन्फेक्शनमुळे, आपल्याला दुसऱ्याचं जर इन्फेक्शन झालं तर यामुळे देखील हा त्रास होत असतो। म्हणून हा जो त्रास आहे तो त्वरित बरा करण्यासाठी आज आपण अत्यंत इफेक्टिव्ह असा उपाय पाहणार आहोत। त्यासाठी आपल्याला कोणते साहित्य लागते त्याची आपण सुरुवातीला ओळख करून घेऊया। हे जे घटक आहेत ते आपल्या घरामध्ये सहजासहजी उपलब्ध होणाऱ्या वस्तू आहेत। स्वयंपाकघरातील वस्तूंपासून आपण आपल्या सर्दी खोकल्यापासून त्वरित आराम मिळवू शकतो। या ठिकाणी मी साहित्याची ओळख करून देणार आहे। या ठिकाणी हे तुम्ही पाहू शकता, मी 7-8 काळी मिरी घेतलेले आहेत, 1 चमचा ओवा, 1 चमचा गूळ आणि 1 हळकुंड घेतलेला आहे। यामधील आपल्याला अर्ध हळकुंड लागणार आहे। तर हा जो पहिला घटक आहे ही आहे काळी मिरी। यामध्ये अँटी इन्फ्लॅमेटरी प्रॉपर्टी जास्त प्रमाणामध्ये असल्यामुळे आपल्या छातीमध्ये साठलेला जो कफ आहे तो पूर्णतः वितळण्यासाठी या काळी मिरीची मदत होत असते। तर ओवा अँटीऑक्सिडंट्सने परिपूर्ण असलेला हा ओवा आपल्या घशातील जे इन्फेक्शन आहे, जर आपल्या घशामध्ये खवखव होत असेल, घसा दुखत असेल, सर्दी जर झाली असेल, आपलं जर पोट योग्य प्रकारे साफ होत नसेल तर या सर्व समस्यांवरती ओवा अत्यंत गुणकारी असा औषधी पदार्थ आहे। आणि हा जो गूळ आहे, आपल्या छातीमधील जो कफ आहे तो कफ पूर्णतः वितळून लावण्यासाठी या गुळाची मदत होणार आहे। तसेच हळकुंड अँटीबायोटिक असते, यामुळे आपल्या घशातील इन्फेक्शन दूर होते। तसेच आपल्या घशामधील इन्फेक्शन, छातीमधील कफ वितळून जाण्यासाठी या हळकुंडाची मदत होत असते। फ्रेंड्स, हा उपाय अत्यंत साधा सोपा आहे आणि कमीत कमी वेळामध्ये आपण याचा नक्कीच लाभ घेऊ शकतो। तर हे आपल्या घरामध्ये सहजासहजी उपलब्ध होणारे औषधी गुणांनी सर्व गुण संपन्न असलेले हे जे घटक आहेत याचा वापर करून आपण एका दिवसामध्ये आपला खोकला नक्कीच घालवू शकतो। तर फ्रेंड्स, वेळ न घालवता कृतीला आपण सुरुवात करूया। तत्पूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमचा चॅनल सबस्क्राईब करा। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा। तुमच्या एका लाईकमुळे आम्ही नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहित होत असतो। चला तर मित्रांनो, आपण कृतीला सुरुवात करूया। हे एक पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण 1 ग्लास पाणी घेणार आहोत आणि त्या 1 ग्लास पाण्यामध्ये आपण हे सर्व जे घटक आहेत ते आपण ॲड करायचे आहेत। सुरुवातीला काळी मिरी ॲड करायची आहे। जर तुम्ही लहान मुलांसाठी हा उपाय बनवणार असाल तर तुम्ही अर्धा चमचा ओवा वापरू शकता। यामध्ये ओवा ॲड केलेला आहे आणि आपण त्यामध्ये आता हळकुंड ॲड करणार आहोत। हा अतिशय महत्त्वाचा घटक आहे। जर तुमच्याकडे हळकुंड नसेल तर तुम्ही आयुर्वेदिक जी हळद असते ती तुम्ही वापरू शकता, परंतु जर हळकुंड असेल तर अतिशय उत्तम। यामध्ये आपण हळकुंड ॲड करणार आहोत। फ्रेंड्स, हे जे मिश्रण आहे 1 ग्लास पाण्यामध्ये आपण बनवून घेणार आहोत, ते अर्धा ग्लास होईपर्यंत कमी गॅसवरती व्यवस्थितपणे उकळवून घेऊया, जेणेकरून या घटकांमधील जो अर्क आहे तो हळूवारपणे आपल्या औषधामध्ये उतरणार आहे, आपल्या काड्यामध्ये उतरणार आहे आणि त्याचा जो फायदा आहे तो आपल्याला कित्येक पटीने होण्यासाठी याची आपल्याला मदत होणार आहे। तर आपण फ्रेंड्स, हे जे मिश्रण आहे ते अशा पद्धतीने उकळल्यानंतर आपण शेवटी त्याच्यामध्ये हा 1 चमचा जो गूळ आहे तो ॲड करायचा आहे आणि आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया।
आपलं हे मिश्रण या ठिकाणी तुम्ही पाहू शकता निम्म झालेलं आहे. मी आता गॅस बंद करून घेणार आहे. अशा पद्धतीने आपला हा अँटीबायोटिक काढा रेडी झालेला आहे. अत्यंत उपयुक्त असं हे मिश्रण आहे. याचा जर तुम्ही 1 दिवस वापर केला तर तुमचा हा जो खोकला आहे कितीही तीव्रतेचा असू द्या, कोरडा खोकला असू द्या, ओला खोकला असू द्या, तुमच्या छातीमध्ये कफ साठलेला असू द्या, तुम्हाला जर ॲलर्जीचा जरी खोकला तो देखील दूर करण्यासाठी हा पुरून उरणारा असा अत्यंत उपयुक्त जो उपाय आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. नवीन विषयासह मी लवकरच येत आहे. तोपर्यंत धन्यवाद. फ्रेंड्स, हा जो काढा आहे तो तुम्ही सकाळ संध्याकाळ याचं रात्री झोपण्यापूर्वी सेवन करायचं. जर तुम्ही सकाळी याचं सेवन करणार असाल तर उपाशी पोटी करायचं आहे. मित्रांनो, लहान मुलांसाठी देणार असाल तर तुम्ही 1 चमचा एवढ्या प्रमाणामध्ये हे मिश्रण द्यायचं आहे. तुम्ही हा उपाय 1 दिवस केला तर तरी देखील तुम्हाला त्याचा खूप सारा फायदा होणार आहे. तुम्हाला नक्कीच त्याचा रिझल्ट जाणवणार आहे. परंतु तुम्ही फरक जरी जाणवला तरी तुम्ही सलग 3 दिवस हा उपाय करा. यामुळे तुम्हाला वारंवार जो खोकला येत असेल तो तुमचा पूर्णतः बरा होणार आहे आणि तुम्हाला जो होणारा त्रास आहे त्यापासून तुमची नक्कीच सुटका होणार आहे.